नमस्कार मित्रांनो, न्यू MH15 कम्प्युटरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज माझ्याकडे रिपेअरिंगसाठी CPU आला आहे, जो तो चालू होतो पण डिस्प्ले येत नव्हता। मी त्याला चेक करायला सुरुवात केली तर कस्टमर सांगितले की त्यामध्ये खूप डस्ट दिसत होतं, म्हणून त्याने स्वतःच क्लीन करायला घेतला आणि तो CPU क्लीन करून झाल्यावरती ऑन करण्याचा प्रयत्न केला। पण तो ऑन झाला पण डिस्प्लेच आला नाही। तो त्यामुळेच माझ्याकडे घेऊन आला। मी चेक केलं तर SMPS पॉवर सप्लायवरची 4 पिन कनेक्टर त्याने काढून टाकली होती किंवा CPU क्लीन करत असताना निघून आली आणि त्यामुळेच डिस्प्ले येत नव्हता। मी 4 पिन पॉवर पिन कनेक्ट केली आणि CPU चालू झाला आणि डिस्प्ले पण आला। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब जरूर करा आणि आपल्या शॉपला नक्कीच व्हिजिट करा।